जगातले सगळे कोंकणी भाव भयणीक मागेल नमस्कार। हांव श्रीपाद नायक, कोंकणी राखण मंच कारवार आणि कोंकणी अभिमानी कारवार तर्फे उलयता। 15 ऑगस्ट 2022 आमगेले भारत देशात आम्ही सगळे लोक अमृत महोत्सव म्हण उत्सव करचो सगळ्याक खबर आसा। त्या दिवसा निमित्त आम्ही सगळे कोंकणी प्रेमी लोकांक ट्विटर कॅम्पेन करचे ठरयला। 2-3 आठवड्यापासून आम्ही हे फेसबुकाचेर दुसऱ्या ग्रुपाचेर आम्ही पोस्ट करते आसा। हाज्याबद्दल 15 ऑगस्ट 2022 सांजेर 5 वाजता सगळे लोक ट्वीट करचे म्हण आम्ही सगळे कोंकणी प्रेमी लोकांक विनंती करते आसा। #सेव कोंकणी, #आमकां कोंकणी जाय असे हॅशटॅग करून तुमगेले मत ट्विटराचेर मांडून ट्वीट करू जाय। ट्वीट करताना प्रायम मिनिस्टर ऑफ इंडिया, होम मिनिस्टर ऑफ इंडिया, चीफ मिनिस्टर ऑफ कर्नाटका, DC ऑफ उत्तर कन्नडा, MLA कारवार